ओवीचं कॅम्पला जाण्याचं होणार का रद्द? सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये ओवी आणि अभिने जो प्लॅन केला होता आणि ज्यासाठी सारंग सुद्धा तयार झाला आहे ओवीला कॅम्पला पाठवण्यासाठी, तो प्लॅन आणि ओवीला कॅम्पला जाण्याचं होणार का रद्द? खरं तर तिलोत्तमामुळे होणार ओवीला कॅम्पला जाण्याचं रद्द. तिने कान भरले आहेत सारंगच्या आईच्या आणि त्याचमुळे ओवीचा हा प्लॅन होणार फ्लॉप. तिचं असं म्हणणं आहे की सारंग ओवीच्या पुढे कोणाचंच ऐकत नाही. ओवीची जिद्द कशी पूर्ण करायची ह्याचाच तो विचार करत असतो. जी ओवीची गुरु आहे, जी तिला गाणं शिकवते, ती नक्की कोण आहे हे सुद्धा आपल्याला ठाऊक नाही. तिथेच त्याची आई म्हणते की तो माझंच ऐकणार, माझा मुलगा आहे. आता बघायचं हे आहे की मुलगी की आई ह्या दोघांमधून कोणाचं ऐकणार सारंग, हे पाहण्यासाठी तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहावी लागेल. आणि अजून अशा लेटेस्ट अपडेटसाठी टेलीचक्र रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.